नमस्कार. साहित्य कला मंचतर्फे आयोजित केलेल्या कविता पावसातल्या ह्या आपल्या आजच्या पावसाळी विशेष काव्य मैफिलीमध्ये मी आज इथे सहभागी झालेल्या सर्व कवी कवयित्रींचे तसेच आपल्या फेसबुक लाईव्ह वरती जॉईन झालेल्या सर्व रसिक श्रोत्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. महाराष्ट्राबाहेर राहून मराठी अस्मिता जपण्यासाठी साहित्य कला मंच हा समूह नेहमीच नवनवीन उपक्रम घेऊन नवनवीन प्रयोग राबवत असतो. आणि तसाच काहीसा अनोखा, काहीसा वेगळा, तुम्हाला फ्रेश करणारा, तुम्हाला ताजंतवानं करणारा हा आजचा आपला उपक्रम म्हणजेच आपली पावसाळी विशेष काव्य मैफिल घेऊन आज आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, घनगर्द सावल्यांनी आकाश वाखलेले. पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, शिडकाव संथ येता झाडे निळी कुसुंबी. नाधो महानोरांच्या या ओळी निव्वळ ऐकल्या तरी पावसामध्ये चिंब भिजल्याचा भास होतो. पावसाळा ऋतू म्हटलं की झोंबणारा वारा, रिमझिमणाऱ्या सरी, मातीचा सुगंध, हिरवागार निसर्ग, गच्च भरलेला आभाळ, टपोरे थेंब ह्या सगळ्या गोष्टी आपसुकच येतात. पण असं सुद्धा म्हणतात की पावसाळ्यामध्ये पावसाळी कवींना सुद्धा पेव फुटतं. गमतीचा भाग वगळता पावसाळा ह्या ऋतूमध्येच किंवा पाऊस ह्या शब्दामध्येच अशी काही जादू आहे की बाहेर पडणारा पाऊस कवीच्या मनात हळूहळू रुजू लागतो आणि मग ह्या रुजणाऱ्या पावसाच्या थेंबातून विविध आशयाच्या, विविध रंगांच्या कविता फुलू लागतात. पाऊस हा एकटा कधीच येत नाही. तो सोबत घेऊन येतो कधी विरहाची हुरहुर, कधी गावाकडची सय, कधी स्वप्नपरीची ओढ, तर कधी पेरणीची चाहूल. प्रत्येक कवी पावसाळा एका वेगळ्याच दृष्टिकोनातून बघतो. मग कधी तो तुझी माझी भेट स्मरतो असं म्हणत रोमॅन्टिक होतो, तर कधी चंद्रमोळी घरासमोर अवेळी धिंगाणा घालू नकोस असं पावसाला बजावतो. कधी हिरवे हिरवे गार गालीचे असं म्हणत निसर्ग सौंदर्य अनुभवतो, तर कधी पाऊस कधीचा पडतो झाडांची हलती पाने असं म्हणत दुःखाच्या सुरात व्याकुळ सुद्धा होतो. तर आजच्या या रविवारच्या निवांत संध्याकाळी तुमच्यापैकी काही जणांच्या हातात चहाचा वाफाळता कप असेल, कुठे काही जणांच्या इथे रिमझिम सरी बरसत असतील किंवा कुठे तुफान धुवाधार पाऊस सुद्धा चालला असेल किंवा कुठे नुकताच पाऊस पडून वातावरण एकदम फ्रेश ताजंतवानं झालेलं असेल. तर आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या काव्य मैफिलीला सुरुवात करूयात. ह्या पावसाळी विशेष काव्य मैफिलीचा श्री गणेशा करण्यासाठी आपल्यासमोर पहिल्या कवयित्री येत आहेत पद्मजा वडाळकर बडोदेहून. पावसाचा झिम्माड नाद आपल्या शब्दांमधून व्यक्त करणाऱ्या ह्या कवयित्रींची कविता आपण त्यांच्याकडून ऐकूयात. मी पद्मजा वडाळकर ह्यांना विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी. मी पद्मजा वडाळकर, पद्मजा श्याम वडाळकर. मी आता माझी कविता छोटीशी आहे पण ती मी सादर करते पावसावरती. तर काही चुका वगैरे वाटल्या तर त्या मला क्षम्य करा. पाऊस आला पडती या जलधारा, पाऊस आला पडती या जलधारा, जलधारांच्या थेंबामध्ये मोर नाचतो फुलवणी उंच पिसारा, जलधारांच्या थेंबामध्ये मोर नाचतो फुलवणी उंच पिसारा. शेतकऱ्यांच्या नयनामध्ये चांदण्यांची चमक दिसे, शेतकऱ्यांच्या नयनामध्ये चांदण्यांची चमक दिसे, शेतात पेरल्यांचे हिरवेगार शेत दिसे, शेतात जागल्या धान्याच्या ओळंब्यांच्या राशी, शेतकरी हा आनंदाने राहतो खुशी खुशी. पावसाने ओथंबलेल्या पिकांची बघुनी राशी, तृप्त झाली ही धरा झेलून पावसांच्या राशी. तृणांकुराची हिरवळ दाटे, आला रे श्रावण आला, तृणांकुरांची हिरवळ दाटे, आला रे श्रावण आला, पाना पानातून बघ स्रवती, नाजूक सुंदर मोत्यांच्या माळा. धन्यवाद.
वाह, क्या बात है. छोटीशीच पण अतिशय सुंदर आणि गोड कविता तुम्ही आमच्या समोर सादर केली आहे. धन्यवाद पद्मजाताई. धन्यवाद. तर मंडळी असं म्हणतात, की पाऊस आणि प्रेम ह्यांचं एक अतूट नातं असतं. पाऊस आणि प्रेम ह्यांचं एक अतूट नातं असतं. खूप दाटून आलं, की दोघांनाही बरसावसं वाटतं. ह्यासोबतच मला गुरु ठाकूर ह्यांच्या काही 4 ओळी आठवतायत. गुरु ठाकूर म्हणतात, की "तसा मी ताकास तूरही लागू दिला नव्हता. तसा मी ताकास तूरही लागू दिला नव्हता, तरी देखील छत्री मिटून ठेवताना केवळ माझा चिंब ओला डावा खांदा पाहात आईच्या मुखातून 62 पावसाळे एका सुरात बोलले. आता एकदा घरी घेऊन ये तिला." तर नुकत्याच प्रेमात पडलेल्या एका प्रियकराच्या भावना आपल्या शब्दांमधून व्यक्त करायला आपल्यासमोर आपला पुढचा कवी येत आहे. मी मंदार अयाचित बंगलोरहून यांना विनंती करते, की त्यांनी आपली कविता सादर करावी. नमस्कार सर्वांना. मी मंदार अयाचित. मी माझी एक कविता सादर करतो. पावसाच्या जलबिंदूंनी रोम रोम हे असे शहारे. पावसाच्या जलबिंदूंनी रोम रोम हे असे शहारे. गतकाळाचा गंध लेऊनी आठवणींचे फिरते वारे. पावसाच्या जलबिंदूंनी रोम रोम हे असे शहारे. गतकाळाचा गंध लेऊनी आठवणींचे फिरते वारे. अंगावरुनी ओघळताना थेंब थेंब हा मला भुलवतो. अंगावरुनी ओघळताना थेंब थेंब हा मला भुलवतो. तुझ्या रूपाच्या रंगछटा मी अंबरात या अशा उधळतो. भिजतानाही असा कोरडा पावसात मी कसा राहतो. भिजतानाही असा कोरडा पावसात मी कसा राहतो. तुझ्यापासूनी दूर जाऊनी आठवांवरी केवळ जगतो. मातीचा तो सुगंध ओला नसा नसात या विरुनी गेला. मातीचा तो सुगंध ओला नसा नसात या विरुनी गेला. बाहेरचा तो पाऊस वेडा डोळ्यांमधून सरसर आला. हात तुझा तो हाती घेता कमळामधून पाणी यावे. कमळ म्हणजे डोळे. हात तुझा तो हाती घेता कमळामधून पाणी यावे. स्पर्श तुझा तो अलगद स्मरता गालांनी मग गुलाब व्हावे. नभास आला प्रकार कळूनी थांबविल्या मग त्याने धारा. नभास आला प्रकार कळूनी थांबविल्या मग त्याने धारा. डोळ्यांमधला थेंब टिपाया सावरण्या मग आला वारा. डोळ्यामधला थेंब टिपाया सावरण्या मग आला वारा. धन्यवाद. वा मंदार, क्या बात है. डोळ्यांमधला थेंब टिपाया सावरण्या मग आला वारा. शेवटच्या ओळी खरंच खूप कमाल होत्या. खूप सुंदर कविता आणि तितकंच छान सादरीकरण. खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या मैफिलीमध्ये पुढच्या कवितेकडे वळूयात. पाऊस हा प्रत्येकाला वेगवेगळ्या कारणांसाठी आवडत असतो. मग कुणाला तो निसर्गासाठी आवडतो, तर कुणाला शाळेभोवती तळ साचून मिळणाऱ्या सुट्टीसाठी आवडतो. आपल्या कृषी राजासाठी हा पाऊस एखाद्या वरदानापेक्षा कमी नसतो. पहिल्या पावसात जेव्हा वैशाखाच्या वणव्यात ओढलेली सृष्टी मनसोक्त न्हावून घेते आणि इकडे बळीराजाला पेरणीची चाहूल लागते. आकाशात काळ्या मेघांची दाटी पाहून त्याच्या मनातला मोर थुई थुई नाचू लागतो. आणि तेव्हा त्याच्या मनात ज्या भावना येतात त्या अतिशय सुंदररित्या टिपल्या आहेत रोहित आहेर यांनी त्यांच्या कवितेमधून. तर मी विनंती करते रोहित आहेर हैदराबादहून की त्यांनी त्यांची कविता सादर करावी. नमस्कार सर्वांना.
मी कविता सादर करतोय. एक शेतकऱ्याच्या बायकोचं हे मनोगत आहे की पहिला पाऊस त्यांना आल्यानंतर तिचे काय भाव असतात, तो मी सादर करतो. आले आले मेघ आले काळे, चला चला होऊ सारे ओले. आले आले मेघ आले काळे, चला चला होऊ सारे ओले. पहिल्याच पावसानं गंधाळलेली भुवी, पहिल्याच पावसानं गंधाळलेली भुवी. अहो धनी करा तुम्ही पेरणीची घाई. वती तुझी लागली कव्हाची रे आस, वती तुझी लागली कव्हाची रे आस. आले बाई माझे कामी सारे हे उपास. तूच माय तूच बाप तूच आमचा श्वास, तूच माय तूच बाप तूच आमचा श्वास. आता नाही घेणार माझा धनी फास. सोडविन सारे मी माझेवाले दाग, दाग दागिने. सोडविन सारे मी माझेवाले दाग, औंदाच्याला घेईन साडी मी महाग. काय काय करू आता कळना ग बाई, काय काय करू आता कळना ग बाई. विठुराया राहू दे तुझी अशीच पुण्याई, विठुराया राहू दे तुझी अशीच पुण्याई. धन्यवाद. खूप सुंदर कविता होती. बळीराजाच्या पत्नीच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत आणि वरुण राजाची त्याला अशीच नेहमी साथ राहू देत, अशी आम्ही सर्वजण प्रार्थना व्यक्त करतो. खूप सुंदर कविता रोहित आणि तितकंच छान सादरीकरण. तर आपण वळूयात आपल्या पुढच्या कवितेकडं. पावसाचा रिमझिमणारा नाद ऐकत असताना ह्या कवयित्रीला टपटपणाऱ्या जलधारा म्हणजे जणू काही मोती वाटतात. पावसाला आपल्या शब्दांमधून व्यक्त करायला आपल्या समोर येत आहेत रेवती कुलकर्णी बँगलोरहून. मी रेवती कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी त्यांची कविता सादर करावी. नमस्कार, मी रेवती कुलकर्णी. माझा हा जो पाऊस आहे जो नभातून तर पडतोच आणि सगळ्या सृष्टीला हिरवगार करून सोडतो, पण माझा आजचा हा पावसाला मी माझ्या मनातल्या पावसाची उपमा दिली आहे. आणि माझ्या मनातली पण जी काही तळमळ आहे किंवा माझ्या मनामध्ये जे काही साठलेले किलमिश आहेत ती पण वाहून जाऊ दे, अशा प्रकारे मी ही अष्टाक्षरी केलेली आहे. मनातला तो पाऊस रिमझिमे ग नादात, मनातला तो पाऊस रिमझिमे ग नादात. जणू झंकारे सतार मनातल्या त्या गाभाऱ्यात, जणू झंकारे सतार मनातल्या गाभाऱ्यात. ओले चिंब होई मन पसरते हिरवाई, ओले चिंब होई मन पसरते हिरवाई. मनात पावसाच्या त्या पाण्यानं माझ्या मनात ग बाई, पावसाच्या त्या पाण्यानं माझ्या मनात ग बाई. थेंबते जलधारांचे जणू सरातले मोती, थेंबते जलधारांचे जणू सरातले मोती. निसटून डोळ्यातूनी गालावर ओघळती, निसटून डोळ्यातूनी गालावर ओघळती. नाद खुळा तो पाऊस मनी कोसळे बेभान, नाद खुळा तो पाऊस मनी कोसळे बेभान. मनातली ती किलमिशे बघा चालली वाहून, मनातली ती किलमिशे बघा चालली वाहून. यावा जोराचा पाऊस मनामध्ये कोसळून, यावा जोराचा पाऊस मनामध्ये कोसळून. वैफल्याची जळमटे जावी त्या संगे वाहून, वैफल्याची जळमटे जावी त्या संगे वाहून. धन्यवाद. क्या बात है. ही कविता ऐकून नक्कीच वैफल्याची नैराश्याची जळमट नक्कीच पावसासोबत वाहून जातील असा मला विश्वास वाटतो. तर मंडळी, पावसाळी विशेष काव्य मैफिल चालू आहे. कविता खूप छान छान सादर होत आहेत. मग ह्यासोबत एक गझल तर नक्कीच व्हायला पाहिजे. आपल्या साहित्य कला मंचमध्ये महाराष्ट्राबाहेरील लोक तर जोडले गेलेले आहेतच, पण त्यासोबतच बाहेरील लोक सुद्धा आपल्या समूहात जोडले गेलेले आहेत. असेच कॅलिफोर्निया येथून भूषण कुलकर्णी हे एक उत्कृष्ट कवी आणि गझलकार आहेत.
जे आपल्या साहित्य कला मंचामध्ये जोडले गेलेले आहेत. आज ह्या आपल्या काव्य मैफिलीमध्ये दुर्दैवाने त्यांना वेळेचं गणित बसत नसल्यामुळे त्यांना सहभागी होता येत नाहीये. पण त्यांची गझल आपल्यासमोर आपल्याच साहित्य कला मंचमधले स्वप्नील अमृतकर हे सादर करणार आहेत. मी स्वप्नील अमृतकर यांना विनंती करते की त्यांनी भूषण कुलकर्णी यांची गझल सादर करावी. नमस्कार सगळ्यांना. मी भूषण कुलकर्णी यांची गझल आपणासमोर सादर करतो. नभाचा जीव मातीवर जडू शकतो. नभाचा जीव मातीवर जडू शकतो. आता पाऊस केव्हाही पडू शकतो. उडू द्यावे धुळीला मोकळे सध्या. उडू द्यावे धुळीला मोकळे सध्या. तिला पाऊस नंतर आवडू शकतो. उन्हाला तेवढीही मोकळीक नसते. उन्हाला तेवढीही मोकळीक नसते. जसा पाऊस हळवासा रडू शकतो. तुला माझ्या उन्हाबद्दल कसे सांगू? तुला माझ्या उन्हाबद्दल कसे सांगू? तुलाही पावसाळा नावडू शकतो. हवा थांबायला पाऊस हा आता. हवा थांबायला पाऊस हा आता. पुन्हा पक्षी हवे तिकडे उडू शकतो. पुन्हा पक्षी हवे तिकडे उडू शकतो. नभाचा जीव मातीवर जडू शकतो. आता पाऊस केव्हाही पडू शकतो. धन्यवाद. वा, तुला माझ्या उन्हाबद्दल कसे सांगू? तुलाही पावसाळा नावडू शकतो. म्हणजे ऊनच जर इतकं रमणीय असेल तर तुम्हाला पावसाळा देखील आवडणार नाही, अशी ग्वाही या गझलकाराने आपल्याला दिलेली आहे. खूप सुंदर गझल आणि तितक्याच सुंदर पद्धतीने स्वप्नील तुम्ही ती सादर केलेली आहे. खूप धन्यवाद. तर मंडळी, पाऊस हा प्रत्येकाच्या कवितेमध्ये एक वेगळाच चेहरा घेऊन येतो आणि तो कुठेही कसाही बसवला, म्हणजे अगदी मोल्ड करून कवितेमध्ये कुठेही तो शब्द बसवला तरी केवळ पाऊस ह्या एका शब्दानेच ती ओलीचिंब कविता वाचणाऱ्याच्या मनात बरसत राहते. आता वैभव देशमुखांच्याच कवितेमधल्या ह्या काही ओळी. ते म्हणतात, आपल्या रुसलेल्या प्रेयसीला मनवण्यासाठी ते म्हणतात, सोड मनातली आढी नको झुराया लावूस. सोड मनातली आढी नको झुराया लावूस. माझे डोळे चातकाचे, माझे डोळे चातकाचे, तुझा चेहरा पाऊस. अशीच एक पावसाबद्दलची हिरवी आणि ओलीचिंब कविता घेऊन आपल्यासमोर येत आहेत सीमा काळे बडोदेहून. मी सीमा काळे यांना विनंती करते की त्यांनी त्यांची कविता सादर करावी. नमस्कार, मी सौ सीमा अजय काळे, बडोदे, गुजरात येथून. माझ्या कवितेत मी पावसाची 2 रूपं टिपायचा प्रयत्न केला आहे. प्रस्तुत करते. मंद मंद वारा सुटता चाहूल लागे पावसाची. मंद मंद वारा सुटता चाहूल लागे पावसाची. काळे काळे ढग हे भरता रिमझिम होते सरींची. रिपरिप जेव्हा पडतो पाऊस हिरवळ दाटे चोहीकडे. वीज कडाडून पडतो जेव्हा काळीज माझे धडधड उडे. वीज कडाडून पडतो तेव्हा काळीज माझे धडधड उडे. हळुवार धारेच्या पावसानी सुखावती शेत शेतकरी. हळुवार धारेच्या पावसानी सुखावती शेत शेतकरी. कोसळणारा पाऊस हा आणतो पूर नदीच्या उरी. पावसाच्या पाण्यावरती कागदी नाव तरंगते. हरखून जाई बालपणते, हरखून जाई बालपणते. पाण्यात भिजून मग खेळते. पुराच्या उसळत्या पाण्यात डोले नाव नाविकाची. जीव येतो धोक्यात हा, जीव येतो धोक्यात हा. तळमळ वाढे मनाची. पावसाची रूपे ही 2, पावसाची रूपे ही 2. एक सौम्य एक भयान. एक देई भरभरून, एक दुजे जाई दुखावून. एक देई भरभरून, दुजे जाई दुखावून. धन्यवाद.
खूपच सुंदर कविता होती सीमाताई आणि तुम्ही सादर सुद्धा तेवढ्याच सुंदर पद्धतीने केलीत. खूप धन्यवाद. तर मंडळी, आपण आपल्या ह्या काव्य मैफिलीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कविता ऐकत आहोत. म्हणजे पाऊस हा कॉमन विषय असला तरी कविता मात्र खूप वेगवेगळ्या आहेत. म्हणजे मुक्तछंद कविता तर आपण ऐकतोच आहेत, त्यासोबत आपण गझल सुद्धा ऐकली. तर अशीच एक वृत्तबद्ध छंदबद्ध रचना घेऊन आपल्या समोर येतोय अनिकेत पुजारी बँगलोरहून. त्याच्या मनात कोणतं पाऊस गाणं चालू आहे ऐकूया त्याच्याच कडून. मी अनिकेत पुजारी यांना विनंती करते की त्यांनी त्यांची कविता सादर करावी. नमस्कार, मी अनिकेत पुजारी, बेंगलोर येथून. तर मी एक आनंद वृत्तातली कविता लिहिलेली आहे. तर त्यामध्ये आधी ती वाचतो आणि वाचता वाचता तुम्हाला मी त्याचा जिथे असेल तिथे अर्थ सांगेन. पाऊस चिंब ओला स्मरतो पुन्हा नव्याने, पाऊस चिंब ओला स्मरतो पुन्हा नव्याने, घेऊन आठवांचे गातो जुने तराणे. पाऊस चिंब ओला स्मरतो पुन्हा नव्याने, घेऊन आठवांचे गातो जुने तराणे. चाहूल श्रावणाची हलकी क्षणार्ध ओली, चाहूल श्रावणाची हलकी क्षणार्ध ओली, माती अशी सुगंधी जी अत्तरात न्हाली. सोडून गाव माझा गेलो जरी कधी मी, सोडून गाव माझा गेलो जरी कधी मी, पाऊस सोबतीचा त्याचाच फक्त प्रेम. आता आपल्याला माहिती आहे की आपण या समूहामध्ये आपली महाराष्ट्रातली गावं सोडून आपण आता महाराष्ट्राबाहेर आहोत. तर आपण त्या महाराष्ट्राबाहेर जरी असलो आणि कधी पाऊस पडला तिथे तर नक्कीच आपल्या गावाची आपल्याला आठवण होते. तर त्याला अनुसरून हे मी कडवं लिहिलेलं आहे. सोडून गाव माझा गेलो जरी कधी मी, पाऊस सोबतीचा त्याचाच फक्त प्रेमी. ते थेंब आज रचती बेधुंद ख्याल न्यारे, ते थेंब आज रचती बेधुंद ख्याल न्यारे, तो भीमसेन गाई मल्हार गीत प्यारे. बरसत अशीच राहो सरती सवारलेली, बरसत अशीच राहो सरती सवारलेली, स्मरणी अशीच राहो गाणी शहारलेली. केलाच पावसाने तो लाख मग बहाणा, केलाच पावसाने तो लाख मग बहाणा, प्रेमात मीच झालो बेधुंद मग दिवाणा, प्रेमात मीच झालो बेधुंद मग दिवाणा. धन्यवाद. क्या बात है अनिकेत, खरंच खूप छान रचना होती आणि ती वृत्तबद्ध असल्यामुळे ऐकायला सुद्धा एका लयीमध्ये खूप छान वाटली. खूप धन्यवाद अनिकेत. तर आपण वळूयात आपल्या पुढच्या कवितेकडं. पावसासोबत प्रत्येकाच्या खूप काही आठवणी जोडल्या गेलेल्या असतात, खूप काही स्टोरीज त्याच्यासोबत असतात. पाऊस पडत असताना एक मुलगा एका मुलीला बघतो, तो त्या क्षणी त्याच्या प्रेमात पडतो, पण ती त्याला पुन्हा दिसत नाही. पण आता जेव्हा कधी पाऊस येतो तेव्हा त्याला फक्त आणि फक्त तीच आठवते. पावसात भिजलेल्या तिचं वर्णन करताना तो काय काय म्हणतो आपण ऐकूयात आपल्या पुढच्या कवयित्रीकडून. मी गायत्री उत्पात बेंगलोरहून ह्यांना विनंती करते की त्यांनी त्यांची कविता सादर करावी. नमस्कार, मी गायत्री उत्पात. मी माझी एक कविता सादर करते. शीर्षक आहे आठवांचा पाऊस. आला आला पाऊस आठवणीचा तारा निखळला, आला आला पाऊस आठवणीचा तारा निखळला, गार वारा स्पर्शून गेला तुझ्या असण्याचा भास झाला. मागच्या वेळी पावसात अशीच तू आलीस, मागच्या वेळी पावसात अशीच तू आलीस, मातीवर ठेवलंस पाऊल पुन्हा हृदयात करून गेलीस, मातीवर ठेवलंस पाऊल पुन्हा हृदयात करून गेलीस. अशीच पावसात सवे सखे तूही येना, अशीच पावसात सवे सखे तूही येना, पाहू दे ना मला चंद्राला चिंब चिंब होताना. चेहरा तुझा चंद्रमुखी नयन तुझे कमलाक्षी, चेहरा तुझा चंद्रमुखी नयन तुझे कमलाक्षी, तुझ्या प्रेमात पडलो तेव्हा पाऊसच होता साक्षी. ओठ तुझे लाल चुटूक, ओठ तुझे लाल चुटूक जसे डाळिंबाचे दाणे, ओठ तुझे लाल चुटूक जसे डाळिंबाचे दाणे, पावसालाही आवडेल तुझ्या ओठावरून वाहने. केस तुझे लांब लचक, केस तुझे लांब लचक, नजर तुझी धारदार,
केस तुझे लांबलचक, नजर तुझी धारदार, बट जेव्हा घेतेस मागे, घुसते माझ्या काळजात कटार. मलाही वाटतं पाऊस होऊन यावं, मलाही वाटतं पाऊस होऊन यावं, मधाळ तुझ्या रूपावरून झरझरून वहावं. स्वप्न कर पूर्ण, स्वप्न कर पूर्ण, नुसतं वेड नको लावूस. स्वप्न कर पूर्ण, नुसतं वेड नको लावूस. स्मरतो तुला नेहमी माझ्या आठवांचा पाऊस. स्मरतो तुला नेहमी माझ्या आठवांचा पाऊस. धन्यवाद. जबरदस्त कविता होती गायत्री ताई, आणि सादर सुद्धा तेवढीच छान केली तुम्ही. खूप धन्यवाद. तर मंडळी, आपल्या ह्या आजच्या काव्य मैफिलीमध्ये वेगवेगळ्या वयोगटातील लोक सामील आहेत. म्हणजे अगदी तरुण कवी कवयित्री तर आहेतच, ज्येष्ठ कवी कवयित्री आहेत. त्यासोबत मला सांगायला आनंद वाटतो की ओमानहून तनय महाजन हा केवळ 6वी मधला मुलगा आज आपल्यासोबत या काव्य मैफिलीमध्ये सहभागी आहे. त्याने एक खूप छान वर्षा ऋतू नावाची एक हिंदी कविता रचली आहे, ती ऐकूया आपण त्याच्याचकडून. मी तनय महाजनला विनंती करते की त्याने त्याची कविता सादर करावी. नमस्कार, माझं नाव तनयती महाजन आहे. मी आता मस्कत ओमानमध्ये आहे. मी सहावीत शिकतो. मी माझ्या शाळेसाठी हिंदी विषयासाठी एक कविता बनवली आहे. त्या कविताचं नाव आहे वर्षा ऋतू. आता मी सादर करतो. ही माझी पहिली कविता आहे. घन घन गरजता है बादल, घन घन गरजता है बादल, चिड़िया करती है चहल पहल, नभ में आए काले मेघा बरसने, नभ में आए काले मेघा बरसने, जल बरसाने पवन संग खेलने, खूब बरसा पानी आंगन में, खूब बरसा पानी आंगन में, नाव कागज की बनाई हम मित्रों ने, गरम पकोड़े माँ के हाथ के, गरम पकोड़े हम माँ के हाथ के बनाए, सबने खाए खूब मजे लेके, वर्षा आई वर्षा आई, वर्षा आई वर्षा आई, के मन में ठंडक लाई, चारों ओर हुई हरियाली, चारों ओर हुई हरियाली, धरती माता पर भी छाई है खुशहाली. थैंक यू. क्या बात है तनय. तुझी कविता ऐकून आम्हाला असं बिलकुल वाटलं नाही की तू फक्त 6वी मध्ये आहेस. तू खरंच खूप छान कविता केलेली आहेस आणि सादर सुद्धा तू खूप छान केली आहेस. तू असाच भरपूर अशा कविता लिही, आम्हाला वाचायला ऐकायला खूप आवडतील. ओके, तुझे खूप खूप आभार आणि खूप खूप कौतुक. थँक्यू. तर आपण आज कविता ऐकत आहोत. हिंदी कविता आपण आत्ताच ऐकली, गझल ऐकली. तर पावसाळा हा ऋतू आपल्या एका सहभागी झालेल्या या कवयित्रीने तिच्या शब्दांमध्ये कैद करून तो अभंगाच्या रूपात ती आज आपल्याला ऐकवणार आहे. मी मुक्ता कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी त्यांची कविता, त्यांचा अभंग सादर करावा. नमस्कार, मी मुक्ता जोशी कुलकर्णी, बँगलोरवरून. आज मी एक पावसाची कविता अभंग या फॉर्मॅटमध्ये आपणासमोर सादर करत आहे. उन्हाच्या झळांनी तापते धरती, उन्हाच्या झळांनी तापते धरती, वाट पाहते ती पावसाची. लख चमकते मोठ्याने गरजते, लख चमकते मोठ्याने गरजते, नर्तन करते सौदामिनी. वाहे गार वारा काया थरथरे, वाहे गार वारा काया थरथरे, बसली पाखरे घरट्यात. टपोऱ्या थेंबात नाहून निघते, टपोऱ्या थेंबात नाहून निघते, सृष्टी पहरते आनंदाने. पडता पाऊस मातीचा सुगंध, पडता पाऊस मातीचा सुगंध, करीतसे धुंद मानसाला. हिरव्या रंगाची उधळण झाली, हिरव्या रंगाची उधळण झाली, धरणी सजली सौंदर्याने. मुक्ता म्हणे वर्षा अशीच पडावी, मुक्ता म्हणे वर्षा अशीच पडावी, कृषीला मिळावी संजीवनी, कृषीला मिळावी संजीवनी. धन्यवाद. खूप सुंदर मुक्ताताई,
खरंच म्हणजे अभंग या स्वरूपामध्ये ही रचना ऐकायला खूप सुंदर वाटत होतं आणि खूप गोड सादर केली ती रचना. तर मैफिलीमध्ये आपण वळूया आपल्या पुढच्या कवितेकडे. संदीप खरे यांच्या 2 ओळी मला आठवत आहेत. पाऊस असा रुणझुणता पैंजणे सखीची स्मरली. पाऊस असा रुणझुणता पैंजणे सखीची स्मरली. पाऊल भिजत जाताना चाहूल विरत गेलेली. संदीप खरेंच्या या ओळी ऐकत असताना नकळत पाऊस बाहेरचा पाऊस आपल्या मनात सुद्धा रुणझुण घालू लागतो. बघूयात आपल्या पुढच्या कवयित्रीला त्या पावसाबद्दल काय वाटतं, त्या पावसाबद्दल त्यांच्या भावना कोणत्या शब्दांमध्ये व्यक्त करतायत. मी सुषमा वडाळकर बडोदेहून यांना विनंती करते की त्यांनी त्यांची कविता सादर करावी. नमस्कार, मी सुषमा राम वडाळकर बडोदे. एक पावसाबद्दलचीच, पण हा जरा वेगळा पाऊस, बर्फाचा पाऊस. एक बर्फाचा पाऊस मी पाहिला आणि त्याचं वर्णन करतेय. शीर्षक आहे हिमवर्षा. कृष्णवर्णी धरेला श्वेतांबर देणारा, कृष्णवर्णी धरेला श्वेतांबर देणारा, पाऊस पाहिला मी बर्फात नाहणारा. कृष्णवर्णी धरेला श्वेतांबर देणारा, पाऊस पाहिला मी बर्फात नाहणारा. सोसाट वाहणारा तो थंडगार वारा, सोसाट वाहणारा तो थंडगार वारा, अंगास झोंबणारा देई कसा शहारा. अंगास झोंबणारा देई कसा शहारा. बर्फात खेळताना गालावरीही गारा, बर्फात खेळताना गालावरीही गारा, हातात झेलताना रोमांच तो निराळा. हातात झेलताना रोमांच तो निराळा. चांदीत मढवलेली बर्फाच्छदित धराती, चांदीत मढवलेली बर्फाच्छदित धराती, पाहून थाट मोठा झाली मनास तृप्ती. अंकुर त्या तृणांचा हिरवा मणी जणू तो, अंकुर त्या तृणांचा हिरवा मणी जणू तो. पूर्ण धरा बर्फाच्छदित आहे आणि त्यातूनच निघालेला एक सुंदर हिरवा अंकुर जो एका मण्यासारखा दिसतोय. अंकुर त्या तृणांचा हिरवा मणी जणू तो, होता तुरात याला डौलात डोलणारा. दिसला कणात मजला, दिसला कणात मजला दैदिप्यमान मोती, दिसला कणात मजला दैदिप्यमान मोती, वर्षावतो हिमाचा हिमया कुणाची होती. दिसला कणात मजला दैदिप्यमान मोती, वर्षावतो हिमाचा हिमया कुणाची होती. धन्यवाद. खूप सुंदर कविता होती सुषमाताई. म्हणजे आजपर्यंत आम्ही रिमझिमणारे थेंब अनुभवले, टपोरा पाऊस अनुभवला, पण हा बर्फाचा पाऊस काही वेगळा होता आणि ती रचना काही वेगळीच होती. खूप छान रचना आणि तेवढंच सुंदर सादरीकरण झालं. खूप धन्यवाद. तर मंडळी, पाऊस म्हणलं की कुणाला विरह आठवतो. दाटलेल्या मेघांच्या सोबतच मनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या भावना, विचार दाटून येतात. अलवार पावसाच्या सोबतीनं असंख्य भावभावना मनात रिमझिमू लागतात. अशीच एक गझल घेऊन आपल्यासमोर येत आहेत दीपाली वझे बँगलोरहून. त्यांच्या गझलेतून त्या कशा व्यक्त झालेल्या आहेत, त्यांनी पाऊस कसा व्यक्त केलेला आहे, आपण ऐकूया त्यांच्याचकडून. दीपाली वझे यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांची गझल सादर करावी. सर्वांना माझा नमस्कार. मी दीपाली वझे. मी पावसावर माझी स्वरचित गझल सादर करत आहे. ही गझल मी गाऊन सादर करते, तर गझल ऐका. विरहात आठवाना, विरहात आठवानी भर पावसात यावे, विरहात आठवानी भर पावसात यावे, घनदाट सावल्यानी भर पावसात यावे, विरहात आठवानी
भर पावसात यावे. झळ सोसली कितीही, झळ सोसली कितीही वणव्यात चालताना, झळ सोसली कितीही वणव्यात चालताना, निसटून भावनांनी भर पावसात यावे. विरहात आठवांनी भर पावसात यावे. घनदाट सावल्यानी भर पावसात यावे. विरहात आठवांनी. नजरेत आरसा, नजरेत आरसा कळला नसे जगाला. नजरेत आरसा कळला नसे जगाला. मनसोक्त आसवांनी भर पावसात यावे. विरहात आठवांनी भर पावसात यावे. घनदाट सावल्यानी भर पावसात यावे. विरहात आठवांनी. जगतात लोक हल्ली, जगतात लोक हल्ली गिळतात घास काही. जगतात लोक हल्ली गिळतात घास काही. मदतीस माणसांनी भर पावसात यावे. विरहात आठवांनी भर पावसात यावे. घनदाट सावल्यानी भर पावसात यावे. विरहात आठवांनी. जर ठेवलीच नाही, जर ठेवलीच नाही कुठलीच ही अपेक्षा. जर ठेवलीच नाही कुठलीच ही अपेक्षा. हळुवार सांत्वनांनी भर पावसात यावे. विरहात आठवांनी भर पावसात यावे. घनदाट सावल्यानी भर पावसात यावे. विरहात आठवांनी. धन्यवाद. वाह, क्या बात है. प्रत्येक शेरामधून एक वेगळी अभिव्यक्ती, एक वेगळा पाऊस आम्हाला दिसला दीपालीताई. खूप छान गझल आणि खूप छान सादरीकरण. धन्यवाद. तर आपण मैफिलीच्या शेवटाकडे आता जात आहोत. आज इथे एवढ्या सुंदर सुंदर कविता, गझल सादर झालेल्या आहेत की तुमच्या सगळ्यांसोबत मला सुद्धा माझी एक छोटीशी कविता सादर करण्याचा मोह होतोय. तुम्हा सर्वांची परवानगी गृहीत धरून मी माझी एक छोटीशी पावसावरची रचना सादर करतेय. हा पाऊस सगळ्यांसाठी सारखा नसतो बर का. कधी कुणाचं छप्पर उडवून टाकतो, तर तो कधी कुणाचं आभाळ उसवून टाकतो. पावसाचं हे असंच एक वेगळं रूप माझ्या कवितेतून. पाऊस पडत जातो, पाणी साचत राहते. पाऊस पडत जातो, पाणी साचत राहते. डबक्यातल्या विश्वात आयुष्य पांगत राहते. पाऊस पडत जातो, पाणी साचत राहते. डबक्यातल्या विश्वात आयुष्य पांगत राहते. ढग कोसळत जातो, आभाळ मोकळे होते. ढग कोसळत जातो, आभाळ मोकळे होते. वास्तवाच्या चिखलात स्वप्नांची आग विझते. वारा बेभान होतो, छप्पर उडून जाते. वारा बेभान होतो, छप्पर उडून जाते. उसवलेले आभाळ जगणे शिकवत जाते. गारा पडून जातात, घरटे भिजत राहते. गारा पडून जातात, घरटे भिजत राहते. थेंब थेंब साचवताना, थेंब थेंब साचवताना जगायचे राहून जाते. पाऊस पडत जातो, पाणी साचत राहते. डबक्यातल्या विश्वात आयुष्य पांगत राहते. धन्यवाद. तर मंडळी, आपल्या ह्या आजच्या पावसाळी विशेष काव्य मैफिलीमध्ये आपण विरहातला पाऊस ऐकला, प्रेमात चिंब भिजलेला पाऊस ऐकला, बळीराजाचं मागणं ऐकलं. हिरवा निसर्ग तर ह्या सगळ्या कवी कवयित्रींनी इतका सुंदर उभा केला की आपण सगळेच त्याच्यामध्ये अगदी रमून गेलो होतो. हे आपल्या पावसाळी विशेष काव्य मैफिलीची आपण इथे सांगता करत आहोत. मी आज इथे सहभागी झालेल्या सर्व कवी कवयित्रींचे खूप मनापासून आभार व्यक्त करते. त्यासोबतच आपल्या FB लाईव्हला जॉईन झालेल्या सर्व रसिक श्रोत्यांचे सुद्धा खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. तुम्हाला आजची ही पावसाळी काव्य मैफिल कशी वाटली हे तुम्ही नक्की आमच्या लाईव्ह वरती कमेंट्सद्वारे सांगू शकता.
तर आपण भेटत राहू अशाच नवनवीन उपक्रमांसोबत. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांची रजा घेते आणि धन्यवाद.